आज आपण कन्नड भाषेमध्ये बोलणारे काही बोली भाषांमध्ये काही वाक्य बघूया. सगळ्यांनी ऐकायचं आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण सेंटेन्सेस तुम्हाला दिसायला मिळेल, तिथून पण तुम्ही बघू शकता. सर्वात पहिले लक्षपूर्वक ऐकायचं आहे आणि उच्चार कसं करणार स्क्रीनवरती पण येणार. हां, आणि उच्चार कसं करणार तेही बघायचं आहे आणि प्रत्येक वाक्य तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. ठीक आहे. पहिले पण लक्षपूर्वक ऐकून तुम्ही स्वतःहून त्याला प्रोनाउन्स करून बघायचं आहे, प्रयत्न करायचा आहे बोलायचं. ठीक आहे. तर आपलं पहिला वाक्य आहे, नम्मन्नु याके करेयलिಲ್ಲ, आम्हाला का बोलवलं नाही. नम्मन्नु म्हणजे आम्हाला. मग त्याचप्रमाणे मला बोलायचं असेल तर नन्नन्नु म्हणायचं. दुसरं वाक्य आहे, नम्मल्ली निमगागी केलसविಲ್ಲ, आमच्याकडे तुमच्यासाठी काम नाही. किंवा नम्मल्ली निम्मल्ली ಯಾವುದೇ ಕೆಲಸವಿಲ್ಲ, म्हणजे आमच्याकडे तुमच्यासाठी काहीही काम नाही. अशा प्रकारे ಯಾವುದೇ. आता एखाद्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये किंवा पेशंट बरोबर राहायचं असेल तर आपण एकमेकांना सांगतो ना, मग आज मी थांबतो, तू जा. मग त्याप्रमाणे ना निरुत्तेने स्प्लिट करून आपण बोलू शकतो नानू इरुत्तेने. पण हे आता मी बोली भाषा बोलते म्हणून ना निर्तेने नीनु होगू, तू जा. मी राहतो किंवा मी राहते, तू जा. नंतर आता समजा आपल्या समोर दोघे आहेत, तर आपण कन्फ्युजन करत आहेत की हा येणार की तो येणार. मग आपण एकदमच विचारतो त्यांना की नीन बर्तिया अवन बर्तानो, तू येतोस का की तो येणार. असं नीनु बरुत्तिया अशा प्रकारे आहे. तर बोलीमध्ये बोलते नीन बर्तिया अवन बर्तानो. नंतर आहे इदू निन्नदेनु, एखादा वस्तू आहे, इदू निन्नदेनु. अथवा किंवा आपण असं म्हणू शकतो इदू निंदा अशा प्रकारे आपण म्हणू शकतो, हे तुझे आहेत का असं. नंतर निन्नन्नु बिडुವುದಿಲ್ಲ, तुला सोडणार नाही. निन्नन्नु बिडुವುದಿಲ್ಲ म्हणजे तुला सोडणार नाही. याऐवजी नानु निन्नन्नु ಒಬ್ಬನೇ ಬಿಡುವುದಿಲ್ಲ, मी तुला एकटेच सोडणार नाही. मुलीसाठी ಒಬ್ಬಳೇ असं ऍड करू शकतो. नंतर समजा एखादा नवीन व्यक्ती आलाय आपल्या समोर, तर आपण विचारतो आपण कोण, तर नीव यारू, तुम्ही कोण, अशा प्रकारे. ठीक आहे. निम्मन्नु ಎಂದು ನೋಡಲಿಲ್ಲ, तुम्हाला कधी पाहिलेलं नाही. किंवा ನಿಮ್ಮನ್ನು ಎಂದಿಗೂ ನೋಡಿರಲಿಲ್ಲ, तुम्हाला कधीही पाहिलेलं नव्हतं. ನೋಡಿರಲಿಲ್ಲ अशा प्रकारे. ठीक आहे. पुढचं आहे एखादी गोष्टी थर्ड पर्सन येईल आपल्या जवळ आणि आपलं जे कन्व्हर्सेशन आहे त्याच्यामध्येच तो येईल आपल्याला डिस्टर्ब करायला. तेव्हा आपण सांगतो अरे बाबा तू शांत राहा, तुला काय माहिती नाही. तर निनगे गोत्तिಲ್ಲ, किंवा आपल्यापेक्षा मोठा असेल तर निಮಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. मग बोली भाषेत निंगे ಗೊತ್ತಿಲ್ಲ, निमगे ಗೊತ್ತಿಲ್ಲ अशा प्रकारे. ठीक आहे. नंतरचा आपला पुढचा सेंटेन्स आहे, ನಿಮ್ಮ ಮುಂದೆ ಏನು ಹೇಳಲಿ, तुमच्या समोर काय बोलू आता. आपण म्हणतो ना एखादा म्हणजे भरपूर काय बोलून थकून गेल्यावर नंतर शेवटी सांगतो आता काय बोलू तुमच्या समोर. अशा प्रमाणे ನಿಮ್ಮ ಮುಂದೆ ಏನು ಹೇಳಲಿ अशा प्रकारे. आपल्या उच्चारामध्ये तुम्ही लक्ष ठेवा, आपण बोली भाषेमध्ये कसे बोलतो आणि शिकताना आपण कसे बोलतो. शिकताना अगदी आपण स्पष्ट बोलत असतो, बोली भाषेत आपण अगदी एकदम फ्लॉलेसली बोलतो, फ्लुएंट आपलं असतं. मग ते आपल्यामध्ये वाढवायचं आहे आपल्याला. ನಿಮ್ಮಂಥವರಿಗೆ ರೂಪಾಯಿ ಯಾರು ಕೊಡುವರು, तुमच्यासारख्याला पैसे कोण देणार. निम्मंथवरिगे रुपाई यारू कोडुवरू, तुमच्यासारख्याला पैसे कोण देणार. अशा प्रकारे. म्हणजे समजा त्याचा रेकॉर्ड बरोबर नाही आहे, त्याच्यामुळे आपण असं सांगत आहोत त्या समोरच्या व्यक्तीला. हां. पुढचं वाक्य आहे, ನನ್ನ ಕೈಯಿಂದ ಆಗುವುದಿಲ್ಲ,
एखादं काम आहे जरा टफ आहे तर आपण डायरेक्ट गिवअप करतो, माझ्या हातातून होणार नाही किंवा माझ्याकडनं होणार नाही, आपण मराठीतच हे म्हणतो. पण कन्नडामध्ये नन्न कೈಯಿಂದ ಆಗುವುದಿಲ್ಲ, ನನ್ನ ಕೈಯಿಂದ ಆಗುವುದಿಲ್ಲ अशा प्रकारे, किंवा नन्निंದ ಆಗುವುದಿಲ್ಲ, नन्निंद आगुವುದಿಲ್ಲ. एकाच शब्दात आपण पूर्ण सेंटेन्स कंप्लीट करू शकतो. ठीक आहे. पुढचं आहे ನಿಮ್ಮ ಕೈ ಕೆಳಗಿರುತ್ತಾನೆ, तुमच्या हाताखाली असतो. असतो. इरुत्ताने म्हणजे अवनु. सेंटेन्स मध्ये जर इरुत्ताने आला म्हणजे आपण अवनु बद्दलच बोलत आहोत, ही बद्दल बोलत आहोत. अवनु निम्म कೈ ಕೆಳಗೆ इरुत्ताने म्हणजे तो तुमच्या हाताखाली राहतो आहे. इद्दाने म्हणजे आहे, इद्दाने म्हणजे आहे. ಅವನ ಕೈಯಲ್ಲಿ ಆಗದು, ಅವನ ಕೈಯಲ್ಲಿ ಆಗದು त्याच्याकडनं होणार नाही, तो हे काम करू शकत नाही किंवा त्याच्या हातात होणार नाही अशा प्रकारे. ह्या अर्थाने म्हणायचं असेल तर ಅವನ ಕೈಯಲ್ಲಿ ಆಗದು असं आपण म्हणतो. ಇದಕ್ಕೆ ಕೈ ಹಾಕಬೇಡ, ಇದಕ್ಕೆ ಕೈ ಹಾಕಬೇಡ, ह्याला हात टाकू नको म्हणजे ह्या कामाला हात टाकू नको अशा प्रकारे. ओके, म्हणजे हे काम तू घेऊ नको अशा प्रकारे. ಯಾಕೆ आता पुढचं सेंटेन्स आहे बघा. ಯಾಕೆ ಅದರಲ್ಲಿ ಕೈ ಹಾಕಿದೆ किंवा ಯಾಕೆ ಅದಕ್ಕೆ ಕೈ ಹಾಕಿದೆ म्हणजे तू त्यात हात का टाकलास. हा शब्दशः अर्थ आहे, पण बोलायचा अर्थ काय आहे, मेन उद्देश की तू हे काम म्हणजे जर तुला माहिती आहे की तुला जमत नाही तर तू हे काम आपल्यामध्ये का घेतला, स्वतःमध्ये तुम्ही करेन म्हणून असं का जबाबदारी घेतला असं त्याचा अर्थ. नंतर आहे ಏನು ಮಾತಾಡುತ್ತಿದ್ದ म्हणजे तो काय बोलत होता. ಏನು ಮಾತಾಡುತ್ತಿದ್ದ. आता आपल्याला शेवटचं क्रियापद ऐकून आपल्याला कळायला पाहिजे की नाउन प्रोनाउन काय आहे, अवनु आहे की नानू आहे काय. आता माताडुतिद्दनु पण येईल, माताडुतिद्दा पण येईल, ते अवनुसाठी येतं. हे सगळं आपलं झालेलं आहे ऑलरेडी. ठीक आहे, आपण लिंक मध्ये जाऊन चेक करू शकता ह्याच्याबद्दल. नंतर आपण म्हणतो ना एखाद्याला प्रॉमिस करतो आपण, शब्द देतो, तर शब्द दिला हे म्हणायचं असेल तर मातू कोट्टरू किंवा मातू कोट्टनु, मातू कोट्टळू, वॉटेवर. आपल्याला माहिती आहे की व्यक्ती कोण आहे त्याच्या हिशोबाने आपल्याला क्रियापद कंप्लीट करायचंय. नंतर सांगितलेलं काम कर, ಹೇಳಿದ ಕೆಲಸ माडू असं. म्हणजे एक तर आपण बोलतो ना सांगितलेलं काम तर काय करत नाही माणूस, त्याच्या ऐवजी भलतंच काय करत राहतो. त्यामुळे आई वडील किंवा गुरु येऊन सांगतात मुलांना की अरे तू पहिले जे सांगितलं ना ते तरी काम कर, ಹೇಳಿದ ಕೆಲಸ माडू. नंतर न सांगता काम सोडून आला घरी मुलगा, तर याके ಕೆಲಸ बिट्टू बंदी, का काम सोडून आलास असं. ठीक आहे. ನಿನ್ನ ಕೆಲಸಕ್ಕೆ ಹೋಗು, तुझ्या कामाकडे जा. ನಿನ್ನ ಕೆಲಸಕ್ಕೆ ಹೋಗು किंवा ಹೊರडू पण म्हणू शकतो, तुझ्या कामासाठी, तुझ्या कामाकडे निघ अशा प्रमाणे. आता काय पण एखादी वस्तू किंवा आयडिया काय असेल तर ಇದು ಕೆಲಸಕ್ಕೆ ಬರುವುದಿಲ್ಲ, हे कामाला येणार नाही असं. ಕೆಲಸ ಆದ ಮೇಲೆ ಬಾ, ಕೆಲಸ ಆದ ಮೇಲೆ ಬा म्हणजे काम झाल्यावर ये, पुढचं वाक्य. ठीक आहे. नंतर आता समजा आपण गावी जातो किंवा कुठे म्हणजे नवीन ठिकाणी जातो, तर आपण त्यांना विचारतो तिकडच्या लोकांना, व्यक्तीने, हा कुठला गाव आहे, ಇದು ಯಾವ ಊರು किंवा ಯಾವ ಊರಿದು, अगदी बोली भाषेत ಯಾವ ಊರಿದು, हे कोणते गाव आहे अशा प्रकारे. तर उत्तरामध्ये समजा जर मोठा म्हणजे गाव असेल तर ಇದು ದೊಡ್ಡ ಊರು, हे मोठे गाव आहे. किंवा समोरच्या व्यक्तीला आपण विचारतो एकमेकांची ओळख करून घेताना ಯಾವ ಊರಿನವರು, ಯಾವ ಊರಿನವರು, ह्याच्यामध्ये क्रियापदामध्ये आपल्याला कळतं की समोरच्या व्यक्तीला आपण काय म्हणून संबोधतो, ನೀವು म्हणून. ನೀವು ಯಾವ ಊರಿನವರು,
तुम्ही कुठल्या गावाचे आहात, तुम्ही कुठल्या गावातले आहात, अशा प्रकारे. नंतर आहे पुढचा आन्सर आहे नम्मूरू धारवाड, आमचे गाव. नम्म उरू 2 शब्द आहे बघा. म्हणजे बोली भाषेमध्ये कितीतरी शब्द एकत्र येत असतात. नम्मूरू धारवाड. अशाच प्रकारे आपले जे पण गाव असेल ना ते आपण गावाचं नाव लिहायचं, सांगायचं. पुढचं आहे याव ऊरिनिंद बंदिरा. म्हणजे अशाच प्रकारे आपण फक्त एक गाव घेऊन आपण किती वेगवेगळ्या प्रकारे आपण प्रश्न विचारू शकतो ते बघू शकतो. याव ऊरिनिंद बंदिरी. तुम्ही कोणत्या गावाकडून आलात. हा, आता आपण एखाद्या व्यक्तीला शोधत आहोत. आता श्रीमान धनुषजींना आपण शोधत आहोत एका ठिकाणी. तर तिथे तो धनुष नावाचा माणूस राहत नाही. तर आपण काय सांगतो, ते ह्या गावचे नाही आहेत. अवरू ई ऊरिनवरल्ला, अवरू ई ऊरिनवरल्ला, ते ह्या गावाचे नाही आहेत. अशा प्रकारे. मनेयೊಳಗೆ ಕೊಡು म्हणजे मनेयೊಳಗೆ ಕೊಡು म्हणजे घराच्या आत येऊन दे, असा आहे अर्थ. पुढचं वाक्य आहे बागिलू तेगी किंवा बागिलू तेरी पण येतं शब्द. हा, बागिलू तेगी किंवा बागिलू तेरी दोन्ही म्हणजे उघड, दरवाजा उघड, अशा प्रकारे. नम्म बागिलिगे बरबेडा. आपण एखाद्या व्यक्तीशी काय आपलं झालं भांडणं वगैरे, मग आमच्या घराकडे येऊ नको, आमच्या दरवाजाकडे येऊ नको, अशा प्रकारे. तर नम्म बागिलिगे बरबेडा. ई बागिलिनिंद होगू, ह्या दरवाजापासून जा. ई बागिलिनिंद होगू म्हणजे वेगवेगळ्या, म्हणजे समजा आपल्या जर कुठून लपून जर जायचं असेल किंवा लहान मुलं पळतात तर घरी कसं वेगवेगळे एंट्रन्स वगैरे असतात. जर मोठं घर आहे, गावातलं घर आहे, तर समोरचा एंट्रन्स, बॅक साईडचा एंट्रन्स असे असतात. तर ई बागिलिनिंद होगू अशा प्रकारे आपण वाक्य वापरू शकतो. हा, बागिलू गळी गेल्ला, बागिलू गळन्नेल्ला. आता घरी जेवढे डोर्स आहेत, घरी जेवढे दरवाजे आहेत ते सगळं बंद केलं, अशा प्रकारे म्हणायचं असेल तर बागिलू गळन्नेल्ला मुच्चिदे, बागिलू गळन्नेल्ला मुच्चिदे म्हणजे जेवढे आहेत तेवढे सगळ्यांना. हा, बागिलू गळन्नू अधिक एल्ला, बागिलू गळन्नेल्ला मुच्चिदे. आता आपल्याला आपण उद्या किती वाजता येऊ किंवा नंतर किती वाजता मग विचारायचं असेल तर एष्टू गंटेगे बरली, किती वाजता येऊ, अशा प्रकारे. आणि समजा आपण काम करतोय आणि आपल्याला भूक लागली तरी आपण 1 वाजताचा वाट बघतोय, तर इन्नू 1 गंटे यागिल्ला, अजून एक वाजले नाहीयेत. ह्याचं 2 अर्थ होऊ शकतं ह्या सेंटेन्सचं. इन्नू 1 गंटे यागलिल्ला म्हणजे अजून 1 वाजलेले नाहीयेत. ह्याच्या ऐवजी आपण असेही म्हणू शकतो की आपण हे काम करायला सुरुवात करून अजून 1 तास झालेले नाहीये. अशाप्रमाणेही ह्या अर्थानेही आपण हे सेंटेन्स वापरू शकतो. इन्नू 1 गंटे यागलिल्ला, इन्नू ಸ್ವಲ್ಪ ಕೆಲಸ ಮಾಡು, अशा प्रकारे. 5 ಗಂಟೆ ಯಾವಾಗ ಆಗುವುದು ಹೇಳು. आपण म्हणतो ना, काय आपण जर त्या वेळेचा वाट बघत आहोत आणि ते वेळ येतच नाही, मग आपण एकमेकांना कंटाळून गेलो तर एकमेकांना अरे देवा कधी 5 वाजणार यार, आता मी कंटाळलो आता. मग 5 ಗಂಟೆ ಯಾವಾಗ ಆಗುವುದು ಹೇಳು, सांग, अशा प्रकारे. याच्यामध्ये 5 ಗಂಟೆ ಯಾವಾಗ ಆಗುವುದು ಹೇಳು हे वाक्य आपण आता जस्ट ऐकलो. त्याचप्रमाणे आपण दुसऱ्या अर्थाने पण सांगू शकतो की मला 5 वाजल्यावर सांग, मला कळव, मला सुचव, असं आपल्याला सांगायचं असेल तर 5 ಗಂಟೆ आದಾಗ ಹೇಳು. ठीक आहे, समजा मी विसरून जाईन किंवा काय, मग मला सांग, तू सुचव, अशा प्रकारे. नंतर अशाच प्रमाणे तुम्ही टायमिंग वेगवेगळं तुम्ही हे सांगू शकता. तर तुम्हाला नंबर्स वगैरे माहिती आहे तर तुम्ही टायमिंग चे नंबर्स वेगवेगळे करून तुम्ही वापरू शकता हे वाक्य. त्याचप्रमाणे आपलं शेवटचं वाक्य आहे 11 ಗಂಟೆಯೊಳಗೆ बा.
आता मुलगा पार्टीला चालला किंवा कुठे, मग आई सांगते जास्तीत जास्त उशीर केलास तर 11 वाजताच्या आत ये. मग 11 ಗಂಟೆಯೊಳಗೆ बा. आता घंटेया अधिक ओळगे आहे, 2 शब्द आहे. ते दोन्ही एकत्र येऊन एका बोली भाषेमध्ये एकत्र येऊन आपण वाक्य बनवलेले आहोत. 11 ಗಂಟೆಯೊಳಗೆ बा. अशा प्रकारे आपण भरपूर बोली भाषेतील वाक्य ऐकलेले आहोत. तर सगळ्यांनी एकमेकांशी बोलायचे, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायचे आणि सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद गळू.